Hi friends, myself Umesh Shirsagar, your biology teacher. Today we want to start with the male reproductive system. Baga, aaj aplyala male reproductive system je ahe tar tyacha ya tikani study karayacha aahe. Apan sangitla baga, human being is the dimorphic animal. Human being dimorphic animal ahe. That means it is युनिसेक्शुअल आहे. युनिसेक्शुअलच म्हणजे काय? इट्स शोईंग दी टू डिफरंट सेक्स. वेगवेगळे जे दोन सेक्स आहेत तर ते त्याच्यामध्ये पाहायला मिळतात, आणि त्याच्यामुळं ह्युमन बिईंगमध्ये आपल्याला मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जी आहे तर ती वेगवेगळी पाहायला मिळते. त्यापैकी आज आपल्याला मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जी आहे तर त्याचा या ठिकाणी स्टडी करायचा आहे. सो द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम which is mainly divided into different parts or which is grouped into different parts. त्यापैकी एक पार्ट जो आहे तर तो म्हणजे डक्ट सिस्टीम. त्याच्यानंतर दुसरा पार्ट जो आहे तर तो इंटरनल जेनिटल ऑर्गन, आणि तिसरा पार्ट जो आहे तर तो एक्सटर्नल जेनिटल ऑर्गन, आणि चौथा जो पार्ट आहे तर तो म्हणजे ऍसेसरी सेक्स ग्लॅन्स. तर अशा चार भागामध्ये मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जी आहे तर ती मेनली डिवाइड होते. सो मेनली मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम विच इज डिवाइडेड इंटू फोर पार्ट्स. दीज आर नथिंग बट द इंटरनल जेनिटेलिया, डक्ट सिस्टीम, एक्सटर्नल जेनिटेलिया अँड ऍसेसरी ग्लॅन्स. या चार भागामध्ये डिवाइड होते. त्यापैकी आपल्याला पहिला पार्ट जो आहे इंटरनल जेनिटेलिया तर त्याचा या ठिकाणी स्टडी करायचा आहे. आता इंटरनल जेनिटेलिया कशाला म्हणायचं? द पार्ट ऑफ मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम विच आर प्रेझेंट ॲट द इंटरनल साइड ऑफ द बॉडी. So these are called as the internal genital organ, or they are called as the internal sex organ, or these are also called as the primary sex organ. So in which it contains the pair of testes. Pair of testes ja ahet tar tyacha samavesh ha internal genitalia ja ahet kiwa internal sex organ ja ahet tar tyachyamadhe hoto. Ata he je testes ahet, so these are also called as the primary sex organ. Testes la kay manaycha? प्रायमरी सेक्स ऑर्गन. आता तुम्हाला क्वेश्चन पडेल, व्हाय द टेस्टीज आर कॉल्ड द प्रायमरी सेक्स ऑर्गन? बिकॉज दे प्ले इम्पॉर्टंट रोल इन प्रोडक्शन ऑफ सेक्स गॅमेट, दॅट इज स्पर्म, ॲज वेल ॲज द दे प्ले इम्पॉर्टंट रोल इन द प्रोडक्शन ऑफ सेक्स हार्मोन टेस्टोस्टेरॉन, अँड ड्यू टू दॅट द टेस्टीज आर कॉल्ड ॲज द प्रायमरी सेक्स ऑर्गन. टेस्टीजला प्रायमरी सेक्स ऑर्गन असं म्हणायचं. Where they are present? So they are present in the sac-like structure at the thigh region. Thigh region जो आहे तर त्या thigh region ला sac-like structure present जे आहे ज्याला आपण scrotum असं म्हणतो, तर त्याच्यामध्ये आणि penis जे आहे तर त्याच्या behind हे testes जे आहेत तर ते लॉज झालेले आपल्याला पाहायला मिळतात. बट ॲट द अर्ली डेव्हलपमेंट ऑफ द फिटस, फिटसची अर्ली डेव्हलपमेंट जे आहे अप टू द सेवन्थ मंथ ऑफ डेव्हलपमेंट, दीज टेस्टीज which are present in the abdominal cavity. Abdominal cavity मध्ये हे टेस्टीज जे आहेत तर ते साधारणतः पहिले जे डेव्हलपमेंटचे त्या चाईल्डचे मेल चाईल्डचे जे पहिले 7 महिन्याचे डेव्हलपमेंट आहे तर त्याच्यामध्ये ते ॲबडॉमिनल कॅव्हिटीमध्ये असतात. आफ्टर दॅट, आफ्टर 7th मंथ ऑफ डेव्हलपमेंट दे आर लॉज्ड इन टू द स्क्रुटल सॅक, आणि त्याच्यानंतर मग ते स्क्रुटल सॅक जे आहेत तर त्या या स्क्रुटल सॅकमध्ये लॉज होतात. थ्रू दी कॅनॉल, सो दॅट कॅनॉल इज कॉल्ड एज दी इंग्युनल कॅनॉल. इंग्युनल कॅनॉल जो आहे तर त्या इंग्युनल कॅनॉलमधून ॲबडॉमिनल कॅव्हिटीमधून स्क्रुटल जे आहे तर ते एक्स्ट्रा ॲबडॉमिनल कॅव्हिटीमध्ये म्हणजेच खाली बाहेर येतात ॲबडॉमिनल कॅव्हिटीमधून स्क्रुटल सॅकमध्ये. सो दे आर प्रेझेंट इन दी स्क्रुटल कंपार्टमेंट. स्क्रुटममध्ये दोन कंपार्टमेंट आहेत, प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये एक टेस्टीज जो आहे तर तो लॉज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आलं लक्षात? आणि त्याचबरोबर त्याच्या थ्रू इंग्युनल कॅनॉलमधून हे व्हासा डिफरन्शिया, स्पर्मॅटिक कॉर्ड ज्याला आपण म्हणतो, ब्लड व्हेसल्स, त्याचबरोबर नर्व जे आहेत तर ते सुद्धा स्क्रोटल सॅकमध्ये लॉज झालेल्या पाहायला मिळतात. अँड बिफोर दॅट दे आर प्रेझेंट इन द स्क्रोटल सॅक. इफ दे आर नॉट लॉज्ड इन टू द स्क्रोटल सॅक देन द डिसीज इज प्रोड्यूस, दॅट डिसीज इज कॉल्ड एज द क्रिप्टोचायडिझम. बघा, ते जर स्क्रोटल सॅकमध्ये लॉज झाले नाहीत 7th मंथ ऑफ डेव्हलपमेंट नंतर तर त्या व्यक्तीमध्ये डिसीज होतो, तर त्या डिसीजचं नाव आहे क्रिप्टोचायडिझम. ड्यू टू दॅट दॅट मेल बिकम स्टराईल, त्याच्यामुळे तो मेल जो आहे तर तो स्टराईल होऊ शकतो. बट समटाईम
when they are descend up to the scrotal sac or into the scrotal sac, at that time the part of intestine is also descend into the scrotal sac, and due to that the disease is produced. That disease is called as the inguinal hernia. बघा जर टेस्टिस स्क्रोटल सॅक मध्ये नाहीत आले तर त्याच्यामुळे डिसीज होतो, त्याचं नाव आहे क्रिप्टोचायटिझम. आणि ते टेस्टिस डिसेंड होत असताना त्याच्याबरोबर इंटेस्टाईनचा काही पार्ट जर त्याच्यामध्ये लॉस झाला तर त्याच्यामुळे होणारा जो डिसीज आहे तर त्याचं नाव आहे इंग्युनल हर्निया. इंग्युनल कॅनॉल थ्रू येतो म्हणून त्याला इंग्युनल हर्निया असं म्हणलेलं आहे. ठीक आहे, परंतु नॉर्मली ते डिसेंड होतात 7th मंथ ऑफ डेव्हलपमेंट नंतर, आणि त्यानंतर त्या व्यक्तीमध्ये त्याची डेव्हलपमेंट होत राहते. आणि ज्यावेळेस टेस्टोस्टेरॉन सिक्रीट केला जाईल त्यांच्याद्वारे, तर त्याद्वारे त्याच्यामध्ये सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स किंवा सेक्शुअल बिहेवियर जे आहेत तर ते आपल्याला त्या व्यक्तीमध्ये पाहायला मिळतील. परंतु 7th मंथ ऑफ डेव्हलपमेंटपर्यंत हे जे टेस्टीज जे आहेत तर ते ॲबडॉमेंटमध्ये असतात, त्याच्यानंतर ते स्क्रोटलमध्ये डिसेंड होताना पाहायला मिळतात. आता प्रत्येक टेस्टीज जर विचार केला, सो इच टेस्टीज इज मस्क्युलर सॉफ्ट ओहल स्ट्रक्चर. मस्क्युलर आहे, सॉफ्ट आहे, ओहल असलेलं पाहायला मिळतं. अँड इच टेस्टीज विच इज पिंकिश ऑर रेडिश इन कलर, पिंकिश किंवा रेडिश कलरचं असलेलं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर त्याचे डायमेन्शन जर आपण पाहिले तर साधारणतः 2 ते 4 सेंटीमीटर एवढी त्याची लेंथ आहे. 3 सेंटीमीटर साधारणतः विड्थ असलेली पाहायला मिळते आणि 3 सेंटीमीटर एवढा त्याचा थिकनेस असलेला पाहायला मिळतो. म्हणजे हे त्याचे डायमेन्शन्स आहेत. साधारणतः 4 ते 5 सेंटीमीटर एवढी त्याची लेंथ आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 सेंटीमीटर एवढा ब्रेड्थ आहे आणि 3 सेंटीमीटर एवढी थिकनेस असलेली पाहायला मिळते. अँड दे आर अबाउट 10 to 15 ग्रॅम इन वेट. साधारणतः 10 ते 15 ग्रॅम एवढं प्रत्येक टेस्टीजचं वेट असलेलं पाहायला मिळतं. आलं लक्षात? आणि त्यांचं जर फंक्शन आपण पाहिलं तर टेस्टीजचं फंक्शन काय, विच प्ले इम्पॉर्टंट रोल इन द प्रोडक्शन ऑफ सेक्स गॅमेट, दॅट इज स्पर्म. दॅट मीन्स द स्पर्मॅटोजेनेसिस प्रोसेस विच इज कॅरीड आउट इन द टेस्टीज. त्याच्यानंतर दे सिक्रेट द हार्मोन, दॅट हार्मोन इज कॉल्ड एज द टेस्टोस्टेरॉन, विच प्ले इम्पॉर्टंट रोल इन द डेव्हलपमेंट ऑफ सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स इन द मेल. मेलमधली जे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर जे आहेत तर ती डेव्हलप होण्यासाठी आवश्यक असणारा टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन जो आहे तर तो सुद्धा टेस्टीजद्वारे त्या ठिकाणी सिक्रेट केला जातो. त्याच्यामध्ये असणाऱ्या लेडिंग सेल्स किंवा इंटरस्टेशियल सेल्स जे आहेत तर त्याच्याद्वारे तो सिक्रेट केला जातो. त्याचा हिस्टॉलॉजिकल स्ट्रक्चरचा स्टडी आपण इन डिटेलमध्ये नंतरच्या लेक्चरमध्ये करणार आहोत. आता फक्त आपण याचे जे पार्ट जे आहेत मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे तर ते स्टडी करतोय. त्याच्यामध्ये आपण पहिलं स्टडी केलं टेस्टीज. त्याच्यानंतर ज्याला आपण इंटरनल जेनायटला किंवा प्रायमरी सेक्स ऑर्गन किंवा प्रायमरी गोनाइडल ऑर्गन असं म्हटलं. त्याच्यानंतर दुसरा जो पार्ट आहे तर तो म्हणजे डक्ट सिस्टीम. सो मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम कन्सिस्ट ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ डक्ट. डक्ट म्हणजे ट्यूब सारखे स्ट्रक्चर पाहायला मिळतात म्हणून त्याला डक्ट सिस्टीम असं म्हणायचं. त्याच्यामध्ये बघा पहिला पार्ट आहे रेटी टेस्टीज. त्याच्यानंतर दुसरा पार्ट जो आहे तर तो फॉसा डिफरन्शिया. फॉसा डिफरन्शिया नंतरचा पार्ट आहे इपिडिडॅमस. त्याच्यानंतर फॉसा इफरन्शिया, त्याच्यानंतर इपिडिडॅमस आणि फॉसा डिफरन्शिया, त्याचबरोबर इजॅक्युलेटरी डक्ट आणि युरेथ्रा. सो दीज आर द 6 टाइप ऑफ डक्ट्स विच आर प्रेझेंट इन द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. त्यापैकी पहिलं आहे तर त्याला आपण रेटी टेस्टीज असं म्हणतो. आता बघा रेटी टेस्टीज जे आहेत, आपण जर इंटरनल स्ट्रक्चर टेस्टीज पाहिलं तर त्याच्यामध्ये सेमिनिफेरस ट्यूब्युल्स आहेत. ते सेमिनिफेरस ट्यूब्युल्स जे आहेत तर असे टेस्ट सेमिनिफेरस ट्यूब्युल्स एकत्र येऊन जो ट्यूब सारखा पार्ट या ठिकाणी तयार होतो तर त्याला आपण रेटी टेस्टीज असं म्हणतो. त्याच्यानंतर रेटी टेस्टीज एकत्र येतात आणि त्याच्यापासून साधारणतः ट्यूब्युलर स्ट्रक्चर जे आहेत 12 ते 20 ट्यूब्युलर स्ट्रक्चर रेटी टेस्टीजचे एकत्र येतात आणि त्याच्यापासून फॉसा इफरन्शिया हा जो भाग जो आहे तर तो तयार होतो. आणि फॉसा रेटी टेस्टीज काय करतो तर सेमिनिफेरस ट्यूब्युल्समध्ये तयार झालेले स्पर्म जे आहेत तर तो कलेक्ट करतो आणि तो फॉसा डिफरन्शियाकडे पाठवतो. इफरन्शियाकडे पाठवतो. फॉसा इफरन्शिया सुद्धा ट्यूब्युलर पार्ट आहे विच जॉईन्स टू दी इपिडिडॅमस, की जो इपिडिडॅमसला जॉईन होतो आणि तो सुद्धा त्या ठिकाणी स्पर्म जो आहे तर तो कंडक्ट करण्याचं काम करतो. त्याच्यानंतर बघा इपिडिडॅमस जो आहे, सो इन मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पेअर ऑफ इपिडिडॅमस इज प्रेझेंट. सो विच इज प्रेझेंट ऑन द मार्जिन ऑफ इच टेस्टीज. इच टेस्टीज जे आहे
तर त्याच्या मार्जिन वरती प्रेझेंट असणारा हायली फोल्डेड कॉइल्ड ट्यूबुलर स्ट्रक्चर जे आहे, तर त्या हायली फोल्डेड कॉइल्ड ट्यूबुलर स्ट्रक्चरला आपण काय म्हणतो, विच इज कॉल्ड एज द ईपीडी डॅमेज, विच इज अबाउट 6 मीटर इन लेंथ। साधारणतः त्याची लेंथ जर आपण पाहिली तर ती 6 मीटर एवढी असलेली पाहायला मिळते। देन इच ईपीडी डॅमेज विच इज डिवाइडेड इन टू 3 पार्ट, 3 पार्ट मध्ये डिवाइड होतं, कॉर्पस इपिडिडामस, कॅप्यूट इपिडिडामस आणि क्वाडा इपिडिडामस। अशा 3 पार्ट मध्ये इपिडिडामस जे आहे तर ते डिवाइड होताना पाहायला मिळतं। द कॉर्पस इपिडिडामस इज ऑल्सो कॉल्ड एज द हेड ऑफ इपिडिडामस, व्हाइल द कॅप्यूट इपिडिडामस इज कॉल्ड एज द मिडल पार्ट ऑफ इपिडिडामस, व्हाइल क्वाडा इपिडिडामस इज कॉल्ड एज द टेल ऑफ इपिडिडामस। त्यालाच ग्लोबस मायनर, ग्लोबस मेजर आणि ग्लोबस मायनर, मायनर मेजर आणि नॉर्मल अशी वेगवेगळी परत 3 नावं असलेली पाहायला मिळतात। आणि हे टोटल 3 पार्ट जे आहेत, आता बघा फासा इफ्रन्शिया जे आहे विच जॉईन्स विथ द कॉर्पस इपिडिडामस, कॉर्पस इपिडिडामसला जॉईन होते, त्याच्यानंतर हे कॉर्पस इपिडिडामस बाहेर येऊन त्याच्यापासून हे पूर्ण इपिडिडामसचे स्ट्रक्चर तयार होतं। आणि त्याच्यानंतर क्वाडा इपिडिडामसला जॉईन होणारा जो पार्ट जो आहे तर तो म्हणजे फासा डिफरन्शिया। आता बघा व्हॉट इज द फंक्शन ऑफ इपिडिडामस, इपिडिडामस प्ले इम्पॉर्टंट रोल इन द टेम्पररी स्टोरेज ऑफ स्पर्म, टेम्पररी स्टोरेज ऑफ स्पर्म हे त्याचं काम आहे। त्याच्यानंतर कंडक्शन ऑफ स्पर्म फ्रॉम फासा इफरन्शिया टू द फासा डिफरन्शिया, एज वेल एज इट गिव्ज नरिशमेंट टू द स्पर्म, स्पर्मला काही प्रमाणात नरिशमेंट देण्याचं सुद्धा काम जे आहे तर ते इपिडिडामसद्वारे केलं जातं। त्याच्यानंतर तिसरा जो चौथा जो पार्ट आहे, सो दॅट इज नथिंग बट द फासा डिफरन्शिया, फासा डिफरन्शिया विच इज ऑल्सो पेअर्ड स्ट्रक्चर, ते सुद्धा पेअर्ड स्ट्रक्चर आहे। इट स्टार्ट फ्रॉम द क्वाडा इपिडिडामस, क्वाडा इपिडिडामस जे आहे तर त्याच्यापासून स्टार्ट होतं। अँड इट इज द ट्युब्युलर स्ट्रक्चर, ट्युब्युलर मस्क्युलर स्ट्रक्चर आहे विच इज अबाउट 40 सेंटीमीटर इन लेंथ, साधारणतः त्याची 40 सेंटीमीटर एवढी लेंथ असलेली पाहायला मिळते। आणि विच स्टार्ट फ्रॉम द क्वाडा इपिडिडामस अँड इट एंटर्स इन टू द ॲबडोमिनल कॅव्हिटी थ्रू द इंग्युनल कॅनॉल, इंग्युनल कॅनॉलमधून ते ॲबडोमिनल कॅव्हिटीमध्ये त्या ठिकाणी एंटर होतं। आणि त्याच्यानंतर विच जॉईन्स टू द इजॅक्युलेटरी डक्ट ॲट द डक्ट ऑफ सेमिनल वेसिकल, डक्ट ऑफ सेमिनल वेसिकल जे आहे तर त्या सेमिनल वेसिकलचा डक्ट कसे ते इजॅक्युलेटरी डक्टला जॉईन होणारं जे ट्युब्युलर स्ट्रक्चर जे आहे तर त्याला फासा डिफरन्शिया असं म्हणायचं, विच इज अबाउट 40 सेंटीमीटर इन लेंथ। And it also play important role in the conduction of sperm. Sperm जे आहे तर ते कंडक्ट करायचे कुठून, कॉडा इपिडिडामस पासून ते साधारणतः इजॅक्युलेटरी डक्ट जे आहे तर तिथपर्यंत स्पर्म कंडक्ट करण्याचं काम हे फासा डिफरन्शियाद्वारे केलं जातं। त्याच्यानंतरचा जो पार्ट आहे तर तो म्हणजे इजॅक्युलेटरी डक्ट विच इज द स्मॉल डक्ट अबाउट 2 सेंटीमीटर इन लेंथ, 2 सेंटीमीटरची स्मॉल डक्ट जे आहे विच इज द पेअर्ड स्ट्रक्चर, ते सुद्धा पेअर स्ट्रक्चर आहे। त्याच्यानंतर 2 सेंटीमीटरचं स्ट्रक्चर आहे, बघा हा जो भाग जो दिसतो तर तो म्हणजे इजॅक्युलेटरी डक्ट आहे। सो इट स्टार्ट फ्रॉम डक्ट ऑफ सेमिनल वेसिकल अँड फासा डिफरन्शिया, डक्ट ऑफ सेमिनल वेसिकल अँड फासा डिफरन्शिया जॉईन्स टू फॉर्म द ट्युब्युलर स्ट्रक्चर विच इज अबाउट 2 सेंटीमीटर इन लेंथ अँड विच ओपन्स इन टू द प्रोस्टॅटिक युरेथ्रा, सो दॅट डक्ट लाईक स्ट्रक्चर इज कॉल्ड एज द इजॅक्युलेटरी डक्ट। इट प्ले इम्पॉर्टंट रोल इन द कंडक्शन ऑफ सिमेन, सिमेन जे आहे तर ते कंडक्ट करण्याचं काम या इजॅक्युलेटरी डक्ट जे आहे तर त्याच्याद्वारे केलं जातं। पेअर स्ट्रक्चर आहे सेमिनल वेसिकलच्या डक्ट पासून आणि फासा डिफरन्शिया जॉईन होतो तो जो पॉइंट जो आहे तर तिथून प्रोस्टेटिक ग्लँड मध्ये एंटर होणारा आणि प्रोस्टॅटिक युरेथ्रा मध्ये ओपन होणारा तो स्ट्रक्चर आहे त्याला इजॅक्युलेटरी डक्ट असं म्हणतो। आणि इट कंडक्ट द सिमेन, सो दॅट इज द फंक्शन ऑफ इजॅक्युलेटरी डक्ट। आणि त्याच्यानंतरचा जो लास्ट पार्ट जो आहे डक्ट सिस्टीमचा तो म्हणजे युरेथ्रा, सो विच इज द इम्पॉर्टंट पार्ट इन द डक्ट सिस्टीम, डक्ट सिस्टीम मधला इम्पॉर्टंट पार्ट आहे विच स्टार्ट फ्रॉम द युरिनरी ब्लॅडर, युरिनरी ब्लॅडरचं एंड जे आहे तर तिथून स्टार्ट होतो अँड विच ओपन्स ऍट द टिप ऑफ पेनिस, ज्याला युरेथ्रल ओरिफायसी असं म्हणायचं किंवा युरेथ्रल मॅटस असं म्हणायचं की ज्या ठिकाणी ओपन होणारा हा युरेथ्रा जो आहे तर तो पाहायला मिळतो। कुठं स्टार्ट होतो बघा, युरिनरी ब्लॅडरच्या एंड पासून स्टार्ट होतो आणि इट रन्स थ्रू दी पेनिस अँड ओपन्स ऍट द टिप ऑफ पेनिस, सो दॅट ट्युब्युलर स्ट्रक्चर विच इज अबाउट 20 सेंटीमीटर इन लेंथ,
So that tubular structure, which is the single one, so that structure is called as the urethra. In male, urethra act as the urinogenital duct because it conduct the sperm as well as urine. Sperm and urine हे दोन्हीही कंडक्ट करण्याचं काम युरेथ्राद्वारे या ठिकाणी मेल मध्ये केलं जातं, म्हणून त्याला आपण काय म्हणतोय, युरिनोजेनाइटल डक्ट. बऱ्याच वेळेस एमसीक्यू साठी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, विच पार्ट ऑफ द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम इज कॉल्ड एज द युरिनोजेनाइटल डक्ट. सो युरेथ्रा इज कॉल्ड एज द युरिनोजेनाइटल डक्ट. सो विच इज अबाउट 20 सेंटीमीटर इन लेंथ, की जो 20 सेंटीमीटर इन लेंथ असलेला पाहायला मिळतो, विच इज डिवाइडेड इन टू देन थ्री पार्ट्स, तीन भागामध्ये डिवाइड होतो. त्यापैकी अप्पर पार्ट जो आहे विच इज कवर्ड बाय द प्रोस्टेट ग्लँड, प्रोस्टेट ग्लँडने कवर केलेला युरेथ्राचा युरिनरी ब्लॅडरमध्ये ओपन होणारा किंवा युरिनरी ब्लॅडरच्या ओपनिंग पासून स्टार्ट होणारा आणि प्रोस्टेट ग्लँडने कवर केलेला जो युरेथ्राचा पार्ट जो आहे, तर त्याला आपण म्हणतो प्रोस्टॅटिक युरेथ्रा, विच इज अबाउट 2.5 सेंटीमीटर इन लेंथ. बघा, ह्या प्रोस्टेट ग्लँडने कव्हर केलेला जो भाग जो युरेथ्राचा, तर त्याला म्हणायचं प्रोस्टॅटिक युरेथ्रा, विच इज अबाउट 2.5 सेंटीमीटर इन लेंथ, इन विच द प्रोस्टॅटिक ग्लँड्स विच आर ओपन सेपरेटली, की ज्याच्यामध्ये प्रोस्टॅटिक ग्लँड जे आहेत तर ते सेपरेटली ओपन होतात अँड दे इजॅक्युलेट द प्रोस्टॅटिक फ्लुइड इन द युरेथ्रा. युरेथ्रामध्ये त्याला आपण प्रोस्टॅटिक युरेथ्रा असं म्हणतो, तर त्याच्यामध्ये ते इजॅक्युलेट करतात. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा जो युरेथ्राचा पार्ट आहे तर तो म्हणजे मेम्ब्रानस युरेथ्रा. मेम्ब्रानस युरेथ्रा विच इज ऑल्सो अबाउट 2.5 सेंटीमीटर इन लेंथ, जो परत 2.5 सेंटीमीटर लेंथचा असलेला पाहायला मिळतो, ऑन विच द काउप्रस ऑर बल्बो युरेथ्रल ग्लँड आर प्रेझेंट, की ज्याच्यावरती काउप्रस किंवा बल्बो युरेथ्रल ग्लँड प्रेझेंट आहेत. प्रोस्टॅटिक युरेथ्रापासून स्टार्ट होणारा आणि रूट ऑफ पेनिस किंवा स्पॉन्जियल युरेथ्रा जो आहे, तर तिथे एंड होणारा 2.5 सेंटीमीटरचा जो युरेथ्राचा भाग जो आहे, की ज्याच्यावरती काउप्रस ग्लँड प्रेझेंट आहे, तर तो या युरेथ्राला म्हणायचं मेम्ब्रानस युरेथ्रा. आणि त्याच्यानंतर तिसरा जो पार्ट आहे तर त्याला म्हणायचं स्पॉन्जियल युरेथ्रा. स्पॉन्जियल युरेथ्रा जो आहे विच इज टोटली कव्हर्ड बाय द पेनिस, पेनिसने कव्हर्ड केलेला, कॉर्पस स्पॉन्जिओसमने कव्हर केलेला पेनिस मधला जो रन होणारा युरेथ्रा जो आहे, तर त्याला स्पॉन्जियल युरेथ्रा असं म्हणायचं, विच इज अबाउट 15 सेंटीमीटर इन लेंथ अँड विच ओपन्स ॲट द टिप ऑफ द पेनिस, सो दॅट ओपनिंग इज कॉल्ड एज द युरेथ्रल ओरिफायसी ऑर युरेथ्रल मॅटस. आलं लक्षात? आणि याचं काम काय आहे, इट कंडक्ट द युरिन ॲज वेल ॲज द सेमेन, सो दॅट इज द फंक्शन ऑफ युरेथ्रा. आलं लक्षात? त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट जो आहे तर तो म्हणजे एक्सटर्नल जेनायटेलिया. या याच्यामध्ये मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये असणारा जो पार्ट आहे एक्सटर्नल जेनायटेलिया, म्हणजे जो आपल्याला एक्सटर्नली ऑब्झर्व होतो, तो जो मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा पार्ट आहे तर त्याला म्हणायचं एक्सटर्नल जेनायटेलिया. त्याच्यामध्ये पेनिस आणि स्क्रोटम या तीन भागाचा समावेश होतो. त्यापैकी पहिला पार्ट आपण स्टडी करूया पेनिस. सो विच इज कॉल्ड एज द मेन कॉप्युलेटरी ऑर्गन इन मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मधला मेन कॉप्युलेटरी ऑर्गन जो आहे, विच प्ले इम्पॉर्टंट रोल इन द सेक्शुअल इंटरकोर्स ऑर प्ले इम्पॉर्टंट रोल इन द कॉप्युलेशन प्रोसेस, ड्यू टू दॅट इट इज कॉल्ड एज द मेन कॉप्युलेटरी ऑर्गन ऑर मेन एक्सटर्नल जेनिटल ऑर्गन इन द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. आता बघा, हे पेनिस जो आहे, सो विच इज द इरेक्टाईल ऑर्गन. इरेक्टाईल ऑर्गन आहे, पेंडुलस आहे, सिलेंड्रिकल आहे, मस्क्युलर असलेला पाहायला मिळतो. सो दॅट पेंडुलस सिलेंड्रिकल मस्क्युलर हँगिंग ऑर्गन विच इज प्रेझेंट इन फ्रंट ऑफ द स्क्रोटम अँड इन बिटवीन द थाय रिजन, सो दॅट पार्ट ऑफ द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम कॉल्ड एज द पेनिस, विच इज डिवाइडेड इन टू मेनली थ्री पार्ट्स, की जो तीन पार्टमध्ये डिवाइड होतो, त्यापैकी पहिला जो आहे तर त्याला रूट ऑफ पेनिस असं म्हणायचं, मधला जो भाग आहे तर त्याला शाफ्ट ऑफ पेनिस असं म्हणायचं, आणि टिपकडचा जो सोलन पार्ट आहे तर त्याला ग्लान्स पेनिस असं म्हणायचं. सो दीज आर द थ्री पार्ट्स ऑफ द पेनिस, दॅट इज नथिंग बट द रूट, शाफ्ट अँड ग्लान्स पेनिस. त्यापैकी रूट जे आहे थ्रू विच द पेनिस इज अटॅच टू द बॉडी ऑफ ह्युमन बीइंग, ह्युमनच्या बॉडीला, मेलच्या बॉडीला ते पेनिस अटॅच झालेलं पाहायला मिळतं. कशा थ्रू? रूट थ्रू. त्याच्यानंतर रूट पासून स्टार्ट होणारा आणि लॉन्ग पार्ट जो आहे तर त्याला शाफ्ट असं म्हणायचं, विच इज कवर्ड बाय द थ्री लेयर्स ऑफ द मेम्ब्रेन. थ्री लेयर मेम्ब्रेनने कव्हर केलेलं पाहायला मिळतं. त्यापैकी
पोस्टिओ लॅटरल मेम्ब्रेन जे आहे टू लेअर्स आहेत, तर तो म्हणजे कॉर्पस कोरोनोजा, आणि त्याच्यानंतर आतमध्ये असणारा स्पॉन्जी मेम्ब्रेन जे आहे तर त्याला सिंगल स्पॉन्जियस कॉर्पस स्पॉन्जिओसम असं म्हणायचं, बाय विच दी युरेथ्रा दॅट इज नथिंग बट दी स्पॉन्जियल युरेथ्रा विच इज कव्हर्ड, आलं लक्षात? आणि तो जो पार्ट जो आहे तर त्याला आपण पेनिस असं म्हणतो की ज्याच्यामध्ये शाफ्ट पूर्ण कव्हर झालेला आहे. आणि त्यानंतर टिपला बघा, हायली सेन्सिटिव्ह सोलॉन पार्ट जो आहे तर तो आपल्याला पेनिसचा पाहायला मिळतो. तर त्या हायली सेन्सिटिव्ह सोलॉन पार्टला आपण त्या ठिकाणी ग्लान्स पेनिस असं म्हणतो, किंवा एलिव्हेटेड पार्ट आहे त्याला ग्लान्स पेनिस असं म्हणायचं. सो दॅट ग्लान्स पेनिस विच इज द सेन्सिटिव्ह पार्ट अँड विच इज कव्हर्ड बाय द स्किन फोल्ड, की जो स्किन फोल्डद्वारे कव्हर झालेला आहे, सो दॅट स्किन फोल्ड विच इज कॉल्ड द फोर स्किन ऑर प्रिप्यूज, त्याच्यावरती सुद्धा सीईटी किंवा नीटसाठी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. द स्किन फोल्ड थ्रू विच द पेनिस टिप ऑफ पेनिस दॅट इज ग्लान्स पेनिस कव्हर्ड, दॅट पार्ट इज कॉल्ड एज डॅश डॅश, ऑर दॅट स्किन फोल्ड इज कॉल्ड एज स्पोर फोरकिन ऑर ऑल्सो कॉल्ड एज द प्रिप्यूज. आणि व्हॉट इज द फंक्शन ऑफ पेनिस, इट ॲक्ट ॲज द मेन कपिलेटरी ऑर्गन, मेन कपिलेटरी ऑर्गन म्हणून ऍक्ट होतो. त्याचबरोबर हे स्पॉन्जियल टिश्यू जे आहेत कॉर्पस स्पॉन्जिओसम विच हॅविंग द कॅव्हिटीज, सो दीज कॅव्हिटीज विच आर फिल्ड बाय द ब्लड ॲट द टाईम ऑफ सेक्शुअल एक्साइटमेंट, अँड ड्यू टू दॅट द इरेक्शन ऑफ पेनिस इज टेक्स प्लेस. पेनिसचं इरेक्शन जे होतं तर ते कशामुळे होतं, तर या स्पॉन्जियल टिश्यू जे आहेत स्पॉन्जिओसममध्ये तर त्याच्यामध्ये कॅव्हिटी आहेत, दीज कॅव्हिटी आर फिल्ड विथ द ब्लड अँड ड्यू टू दॅट पेनिस बिकम इरेक्ट, तर त्याला आपण इरेक्टाईल मुवमेंटमध्ये याचा महत्त्वाचा रोल आहे, ठीक आहे, विच ॲक्ट ॲज द मेन कपिलेटरी ऑर्गन. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट जो आहे तर तो म्हणजे स्क्रोटम, विच इज द हँगिंग पाऊच लाईक स्ट्रक्चर ओ सॅक लाईक स्ट्रक्चर प्रेझेंट बिहाइंड द पेनिस, पेनिसच्या साईडला आणि थाय रिजनला आणि लोअर ॲबडॉमिनल कॅव्हिटी जे आहे तर त्याच्या खालच्या साईडला प्रेझेंट असणारा पार्ट जो आहे तर त्याला स्क्रोटम असं म्हणायचं, विच इज मेड अप फ्रॉम द व्रिंकल्ड स्किन, व्रिंकल स्किनपासून पाऊच पिगमेंटेड पाऊच लाईक स्ट्रक्चर आहे, विच हॅविंग द टू कंपार्टमेंट इट कंटेन्स द डॉर्टॉस मसल्स, डॉर्टॉस मसल जे आहेत तर ते त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत, की ज्याच्यामुळे कंपार्टमेंट तयार झालेलं आहे आणि कंपार्टमेंटमुळे दोन टेस्टीज जे आहेत तर ते दोन कंपार्टमेंटमध्ये लॉज झालेले आपल्याला पाहायला मिळतात. सो दीज टेस्टीज विच आर अटॅच टू दी स्क्रोटम वॉल ऑफ स्क्रोटम थ्रू दी फायब्रोमस्क्युलर बँड, सो दीज फायब्रोमस्क्युलर बँड आर कॉल्ड एज दी ग्लोबेरुंकुलम, की ज्या फायब्रोमस्क्युलर बँडद्वारे स्क्रोटम जे आहे तर ते टेस्टीजला अटॅच आहे, किंवा टेस्टीज जे आहे तर ते स्क्रोटल वॉलला अटॅच झालेले पाहायला मिळतात. सो ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ डॉर्टॉस मसल्स दी स्क्रोटम ॲक्ट ॲज द थर्मोरेग्युलेटर ऑर इट प्ले इम्पॉर्टंट रोल इन द मुवमेंट ऑफ टेस्टीज, टेस्टीजच्या मुवमेंटमध्ये त्याचा महत्त्वाचा रोल प्ले असलेला पाहायला मिळतो. आणि ते ज्या मसल ज्या आहेत तर त्या काय करतात, त्या ठिकाणी थर्मोरेग्युलेटर म्हणून ॲक्ट होतात, म्हणजेच टेस्टीज रिक्वायर टू लेस दॅन बॉडी टेम्परेचर, बॉडी टेम्परेचर जे आहे तर त्याच्यापेक्षा 2 to 3 degrees centigrade टेम्परेचर जे आहे तर ते टेस्टीजला स्पर्म प्रोड्यूस होण्यासाठी कमी आवश्यक असतात, तर ते रेग्युलेट करण्यासाठी त्या मसल्स महत्त्वाचा रोल प्ले करतात, म्हणून स्क्रोटमला काय म्हणलेलं आहे, विच ॲक्ट ॲज दी थर्मोरेग्युलेटर, आलं लक्षात? त्याचबरोबर हे स्क्रोटम जे आहे विच गिव्ज प्रोटेक्शन टू दी टेस्टीज, टेस्टीज जे आहेत तर त्यांना प्रोटेक्शन देण्याचं काम या स्क्रोटमद्वारे केलं जातं. सो दीज आर दी टू एक्सटर्नल जेनिटल ऑर्गन दॅट मीन्स पेनिस अँड स्क्रोटम. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं तर ते म्हणजे ॲसेसरी सेक्स ग्लॅन्स. आता बघा, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम विच कन्सिस्ट ऑफ 3 types ऑफ ॲसेसरी सेक्स ग्लॅन्स, त्याच्यामध्ये एक आहे पेअर ऑफ सेमिनल फेसिकल, दुसरे आहे सिंगल प्रोस्टेट ग्लँड आणि तिसरे आहे पेअर ऑफ कॉपरस ग्लँड. आता बघा, पेअर ऑफ सेमिनल वेसिकल जे आहे विच इज प्रेझेंट बिलो द युरिनरी ब्लॅडर, युरिनरी ब्लॅडरच्या खालच्या साईडला, आणि प्रोस्टेट ग्लँड जे आहे तर त्याच्या आयदर साईडला प्रेझेंट असणारे लीफ लाईक ग्लँड जे आहे, सो दीज आर कॉल्ड एज द सेमिनल ग्लँड्स ऑर दीज आर कॉल्ड एज द सेमिनल फेसिकल्स विच आर लुकिंग लाईक अ लीफ लाईक स्ट्रक्चर, आलं लक्षात? लीफ सारख्या असणाऱ्या ह्या ग्लँड्स आहेत विच सिक्रेट द फ्लुइड अल्कलाईन व्हिस्कस फ्लुइड जे आहे तर ते अल्कलाईन व्हिस्कस फ्लुइड या सेमिनल वेसिकलद्वारे सिक्रेट केलं जातं, तर त्याला सेमिनल फ्लुइड असं म्हणायचं. विच फॉर्म्स अबाउट 60% पार्ट ऑफ द सिमेन, की ज्याच्याद्वारे सिमेनचा 60% पार्ट जो आहे तर तो त्या ठिकाणी फॉर्म केला जातो.
and it contains different types of component that like fructose, fibrinogen, prostaglandulin, etc. हे जे कंपोनेंट जे आहेत तर त्या प्रोस्टेट ग्लँड द्वारे सिक्रेट केले जातात आणि त्यापैकी फ्रुक्टोज जे आहे विच प्ले इम्पॉर्टंट रोल इन द नरिशमेंट ऑफ स्पर्म, स्पर्मला नरिशमेंट प्रोव्हाइड करण्याचं काम त्या फ्रुक्टोज द्वारे केलं जातं. फायब्रिनोजेन जे आहे विच प्ले इम्पॉर्टंट रोल इन द कॉएग्युलेशन ऑफ स्पर्म, व्हाइल प्रोस्टाग्लॅंडुलिन विच प्ले इम्पॉर्टंट रोल इन द कॉन्ट्रॅक्शन ऑफ फिमेल जेनिटल ट्रॅक्ट फॉर द मुवमेंट ऑफ स्पर्म, स्पर्मच्या मुवमेंटसाठी महत्त्वाचा रोल त्याच्यामध्ये असलेला पाहायला मिळतो. आलं लक्षात की जे सेमिनल वेसिकलच्या सिक्रिशन मध्ये प्रेझेंट आहे आणि टोटल सिमेनचा 60% भाग जो आहे तर तो सेमिनल फ्लुइड द्वारे व्यापलेला पाहायला मिळेल. की ज्या सेमिनल ग्लँड कुठे आहे, सेमिनल वेसिकल्स विच आर प्रेझेंट बिलो द युरिनरी ब्लॅडर अँड आयदर साइड ऑफ द प्रोस्टेट ग्लँड. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरी पेअर सिंगल ग्लँड आहे त्याचं नाव आहे प्रोस्टेट ग्लँड. सो विच इज द ट्रायंगुलर ग्लँड प्रेझेंट बिलो द युरिनरी ब्लॅडर अँड विच सराउंड द प्रोस्टॅटिक युरेथ्रा. ही जी प्रोस्टॅटिक युरेथ्राला सराउंड करणारी ग्लँड आहे, पियर शेप्ड असलेली पाहायला मिळते, विच हॅविंग नियर अबाउट 20-30 लोब्युल्स, की ज्याच्यामध्ये 20-30 लोब्युल्स असलेले पाहायला मिळतात, विच आर ओपन सेपरेटली इन टू द प्रोस्टॅटिक युरेथ्रा, की जे सेपरेटली प्रोस्टॅटिक युरेथ्रामध्ये ओपन होताना पाहायला मिळतात. आणि ते जे प्रोस्टेट ग्लँड जे आहे तर त्याच्यामध्ये असणारे लोब्युल्स जे आहेत तर ते सेपरेट प्रोस्टॅटिक युरेथ्रामध्ये ओपन होतात आणि त्याच्याद्वारे सुद्धा मिल्की अल्कलाईन व्हाईट फ्लुइड जे आहे तर ते सिक्रीट केलं जातं. मिल्की अल्कलाईन व्हाईट फ्लुइड जे आहे तर ते सिक्रीट केलं जातं, विच फॉर्म्स नियर अबाउट 30% पार्ट ऑफ द सिमेन. प्रोस्टॅटिक ग्लँडद्वारे जे सिक्रीट केलं जाणारं फ्लुइड आहे तर त्याला म्हणायचं प्रोस्टॅटिक फ्लुइड, की जे सिमेंटचा 30% पार्ट जो आहे तर ते ॲक्वायर करतं. आलं लक्षात. आणि तिसरा जो पार्ट आहे तर तो म्हणजे कॉपरस ग्लँड, की ज्या पी शेप्ड असणाऱ्या ग्लँड्स आहेत विच आर ऑल्सो पेअर स्ट्रक्चर, की जे पेअर स्ट्रक्चर आहे विच आर पी शेप्ड ग्लँड्स प्रेझेंट ऑन द मेम्ब्रेनस युरेथ्रा, की ज्या मेम्ब्रेनस युरेथ्राच्या आयदर साईडला अशा दोन प्रेझेंट आहेत, दीज आर ऑल्सो कॉल्ड एज द बल्बो युरेथ्रल ग्लँड, त्यांनाच बल्बो युरेथ्रल ग्लँड असंही म्हणायचं, विच सिक्रीट द म्युकस ऑर विच सिक्रीट द लुब्रिकेटिंग फ्लुइड. म्युकस जे आहे तर ते सिक्रीट केलं जातं, विच इज यूजफुल फॉर द लुब्रिकेशन ड्युरिंग द सेक्शुअल इंटरकोर्स. मेल आणि फिमेलमध्ये ज्यावेळेस सेक्शुअल इंटरकोर्स होणार आहे तर त्यावेळेस त्या ठिकाणी लुब्रिकंट म्हणून ऍक्ट होणारं जे फ्लुइड जे आहे, मिल्की सॉरी म्युकस जे आहे, सबस्टन्स जो आहे, चिकट द्रव जो आहे, तर तो सिक्रीट केला जातो, तर तो कोणाद्वारे, कॉपरस ग्लँड द्वारे. सो दॅट्स ऑल अबाउट द ॲसेसरी सेक्स ग्लँड्स इन द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम अँड दॅट्स ऑल अबाउट द डिफरंट पार्ट्स ऑफ मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. सो दिस इज द फिगर विच शोईंग द डिफरंट पार्ट्स ऑफ मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. याच्यावरती बघा, तुम्हाला लॉन्ग क्वेश्चन बोर्डसाठी विचारला जाऊ शकतो, त्याच्यामध्ये स्केच अँड लेबल मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम किंवा स्केच लेबल अँड डिस्क्राईब द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम किंवा नवीन पद्धतीनुसार हे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमची डायग्राम काढलेली असेल आणि त्याच्यातले काही भागांना लेबल तुम्हाला द्या म्हणतील, ए बी सी डी केलं जाईल आणि त्यापैकी त्या पार्टची नावं द्या असं म्हणतील, किंवा पर्टिक्युलर पार्ट देतील आणि त्याचे फंक्शन्स विचारतील, तर त्या पद्धतीने याचा इन डिटेलमध्ये चांगला स्टडी करा. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. नेक्स्ट लेक्चरला आपण हिस्टॉलॉजिकल स्ट्रक्चर आणि त्याचबरोबर फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जे आहे तर त्याचा त्या ठिकाणी स्टडी करणार आहोत.